व्हिडिओ कॉल केला पाहिजे त्याच्या बब्बीला. पाणी जरासा घाला म्हणजे नाही काय करते सांग, तू काय करते? तू काय कापते? कलेजी गांजा पेटा. हे तर आपल्या इकडे मुंबईला कमी आहे ना. गावाला किती असतो? गावाला 40-50. 40-50 किलो गावाला असतो. हे किती किलो? हे आपलं किती आणला? 6 किलो. चिकन फ्राय आणि चिकन ग्रेव्ही वाला बनवणार आहे. कोकणी चिकन हे फ्रायला. ते बघ ते फ्रायला काढलंय. हे बघ इथे चिकन फ्राय करतात ना, त्यासाठी तू मसाले काय काय टाकताय? पहिला टाकलंयस ना, तर मीठ टाकते पहिला. आता इकडे ह्याचे चिकन बनतं ना, तर कोणत्या पद्धतीत बनतंय? त्याला विचार. गावरान ना? गावरान. आणि आला रस्त्याची पेस्ट. लिंबू टाकलं आणि आपण हे मॅरिनेट करायला ठेवतोय. काय आहे तुझी नाही हळद काढणी आहे, या दोघांची आहे. तू बसली काय आहे? लिंबू मीठ लिंबू, आला लसणीची पेस्ट, हळद. आणि आता त्याच्यामध्ये अजून काय काय टाकताय बघ? हे बघ तांदळाचं पीठ, बेसन पीठ, लाल तिखट, गरम मसाला आणि रवा. हे आता सर्व त्याच्यामध्ये मिक्स करणार ना. हे फ्राईच आयटम आहे ना ते? हा ते फ्रायचं आहे. अरे मग तो मी आता धरलं होतं त्या ना पाण्यात पाय घालून करून नाही. हे चपला बाहेर झालं. चला बघा, काम असतात तिकडे चालू, तरी आपले माणसं आहेत म्हणून आपले सर्व गाड्या होतात. तू मास्क काढ. मास्क वरच आहे. ते हार झाले आता नवीन. तिकडे हात लागेल बघ लॅपटॉप. करवली चलो चलो चल. चला करवली. ही आपली करवली. खाली खाली प्रसाद दिसायचा. डबियातले कॅमेरे ते वेगळे काय बंद करून ठेवा. हा तर कुठे उभं राहायचं? आता तुळशीचं करतो. आता आपण अगोदर आतमध्ये आपल्या देवळाची म्हणजे देवाची पूजा केली. आता आपण तुळशीची पूजा करतो. म्हणजे पाऊस बघा केवढा आहे, आवाज मध्ये येत असेल. ती मंडप आहे म्हणून तेवढं तरी राहिलं आहे. आता मुहूर्त मेढी ते तुम्हाला दाखवतो द्या. त्याला मुहूर्त मेढी म्हणतो. आता खाली उतर, आता घेऊन असा. हा आता नको वैदिक लाव. जरा लाव. दादाला पिंजरा. इकडे हळद उतरवायचा कार्यक्रम चालू आहे. हळद चढवलेली होती ना, ते आता उतरवतोय. हळद उतरली की नवरा नवरी मोकळे झाले फिरायला कुठे जायला. मला काय माहितच नाही. तू चाय पोचशील. दिल पण हळद उतरायला आली आहे. दिल पण आली आहे मध्ये करवली. नाही राहू दे. इथे ठेव. तो नंतर बाय उतरव दे सांगा ती. इकडे हा मग त्याच सांगतो. पोटा फक्त बुडव खाली ते कधी दिल आणि किती दिलला लाव जरा टिक्का. होय. एक घेऊन पटापट कुठं आता? आता आपल्याला बाहेर जायचं आहे. आंघोळ करायला. आगे चल चल केळीचा तोड तोरणाचा तोड इकडे. खंजीर देऊन टाक. खंजीरचं काय नाही. आपला आपला थोड्याला काढता अंगावर होताना पटकन काढत. आता काय सकाळी केलेली आहे ना.
बरोबर आहे. खाली बसा. उभ्या नाही. कपडे घेऊन गेला होता साखरवाडी शास्त्र करतो असं म्हणजे गाल बिल सोडून घे. फक्त हळदला नुसतं फक्त आतमध्ये नाही केलीस तरी चालेल. ते हळद काढत ते तोंडावर. गाल सोडून तो गाल तेवढी सोडून घे. इकडे थंड गरम दोन्ही पाणी वरती थंड एक टोकण्याचं पण तोंड धुवा. तुम्ही हात बी चोळा सर्व. समोर न बघ. पतलाच ना अंघोळ करणे ये. आरत करून ये कपड्यावरून मी आता हा थंड पाणी आहे गरम पाणी. हे बोली करू देत नाही. मांडवत जरा तरी आंघोळ केलीच पाहिजे. व्हिडिओ कॉल केला पाहिजे होता त्याच्या बब्बीला. पाणी जरासा घाला म्हणजे आंघोळच उजळसाठी. मग पाणी नाही बघ आंघोळच घालायची. मी टाकू थोडासा. कोण आहे तर बारका एक बोलव. नाही पाणी नाही पडत आहे. हा चला बघू ट्रॅव्हल द्या. हे झालं तर उठा. चल उभी राहा. तुम्ही ये काजल झाले तिकडं तर होऊ दे. मी काजलला जाऊ द्या. हा जा तू पहिला आंघोळ करतो आता. जा परत करू बघू. नको मग ते कपडे change कर. जा पटकन जा पटकन जा. गावच्या माणसांनी थोडं पाऊस आला म्हणजे लकी आहे. आता आम्हाला पण आणून झालीच नाही ना. गावच्या माणसांनी पण शुद्ध बाय असते ना 5-20 सरात. हे बाहेरच थांबतो. तुझी झाली अंघोळ आता. दिल करवली आहे ना घरातली, तर कशी आधीच जाऊन बसली आहे. पप्पूच्या बाजूला झालं बरोबर. पप्पूच्या बाजूला जाऊन आधीच बसली आहे, जागा अडवून बसली आहे. मानाला आली. ही घरातली करवली. ही घरातली करवली, हिला आपली लग्नातली मेन करवली. ही लग्नातली मेन करवली. आता बाहेर आंघोळ झाल्यानंतर मी कपडे चेंज केलेले आहेत. आता तुम्हाला आतमध्ये दाखवतो की घरी काय काय होतं. हा, इथे खाली घेऊन का आता खाली घेऊ. गॅसचं पण उभी आहे खाली. आता इथे काय काय टाकताय तुम्ही. इकडे चिकन मसाला. चिकन मसाला. ह्या काय कापता. कांदो कांदो कांदा बोलतात त्याला. कांदा फोडणी द्यायला. रस्सा असला चांगला वाटतं, पण जरा फ्राय असलं की अजून जरा चांगला वाटतं खायला. 2 फोडं पण असली तरी चांगलं वाटतं ते खायला. आणि प्रत्येकाने लेग पीस. रणपारची आते बोलली फ्राय करायची. कोण तुम्ही ना. हां तुम्हाला 2 लेग पीस मग. या काय खाता हो. आता आपण इकडे आपलं कार्य झालं की आपण हे सोडून टाकलं ना ते केळीचं काम. आता तू मोकळीला झालास. मोकळं झालं. जेवलास की टॉन गोड. आता जेवलास की बाहेर पडलास कुठेही जाऊ शकतोस. पहिले हातातलं सोडायचं ते. आता सोड, बांधलेला आहे दादा ते. एक बांधलेला आहे. हा एक आता सोडतील. हे मास्टर शेफ कुठे झाले हो. तोंड दाखवा. तुम्ही शेफ आरामात जावा. कधी हे काय हे काय कडे घेऊन चाललो. पाठचा दरवाजा खोल. तुम्ही, पाठचा दरवाजा खोल. नाही कडे घेऊन चाललो. एका तलू
आता इथे पण तूप घेतलेलं, तेल टाकलेलं आहे तेल ना? टाकलंय हा. तेल गरम व्हायला पाहिजे. होय. कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेली आहे. लसूण, दुसरं मसाले इकडे, हम्म. आणि तिकडे हे पाय पण घेतले आपण. हो, पाय पण घेतले. हे हड्डी सकट आहे ना, हड्डी सगळं आहे. बोन मध्ये. काय खाताव? काय काय खाताव काय? हे बघ संत्रा होता ना ते सोडले. हम्म. पायला अंदा देऊ नको, पायला अंदा उलटी होईल. कसली? ही ना, काका काय बोलला? वकात. वकात. वखात बोलले, वखात. ते सोडले आते खराब खावा. होतील ना. आतेला द्या, डान्स आला पाहिजे अजून जोरात. आलेली आहे आमची राणी अंघोळ करून. हा, आता इकडे आपण कांदा आणि लसूण टाकतो. आलो कांदा आणि लसूण आपल्याला आता लाल करायचं आहे का? हो, थोडा जास्त नाही. आता इथे बघा आपलं हे ग्रेव्ही चिकन बनतंय, आणि तुम्हाला आता वरती दाखवतो आपलं फ्राय चिकन पण बनतंय. ठीक आहे, इकडे माणसं आहे आपली, इकडे दादा आणि ताई आहे. आणि ही काय करता? ह्या काय करता इकडे? करवली आमची करवली आणि पाट राखीन आणि काय सर्व आहे ते एकच आहे इकडे आमची. छोटी निमंत्रक दिलू. झोप झोप झोप, ती बोलतील काय बाबा डिस्टर्ब करत राहतो. येतोस का वरती बघायला? आम्ही बघितलं तुला. काय तुझा आता बाबा शेड्यूल भीती वाटते. लय आंबट आहे ना तुझी भीती आहे. खाई या, काय करताव? काय करताव या? खाऊ काढल्या ते कुठे साडीच्या आतमध्ये लपून खाताव? डोकं मला. इथे सर्व फ्राय करायला आणलंय. जरा लाईट. अरे काढो काय, मी आलो ना इकडे लाईट लावले. फ्राय झाली आहे, चिकन फ्राय. हा, आता लाईट बघा. लाईट फुल झाला. आता बब्बी आता हिरोईन वाटायला लागली. कोणती हिरोईन? कोणती नाही. वा वा वा. आता सर्व असे चिकन फ्राय करून असे घेणार सर्व आपण. घेणार. हा, कडक आणि करणार. आपलं हे अर्धा एक तास मॅरिनेट पण झालंय इकडे. हा, अर्धा पाऊण तास झालं याला. झालं ना? चला आता तुम्ही इकडे फ्राय करत बसा, फ्राय मी खाली जाऊन आलो. काय खाताव? कोणता फ्लेवर आहे हा? हे काय माहित आहे? हे पण खावा आवडतं तुला? नाही आवडणार. खावा. घे ना, एक तरी घे. हे बघा झोपून खातात आहेत. पाऊस बघ आमच्याकडे, पाऊस वाट लागली पावसाने. हे भूत बघा आमचे गोरे भूत आहे. काय करता? हे कांद्याचं काळा पाणी आहे ना. जेवायला बसणार ना, हा. बरोबर ते कांदे आणि लिंबा वगैरे कापते. म्हणून कांद्याला अंघोळ घालताय. धुवून घेणार कांदे. स्वच्छ. चला आता तुम्ही बघा इकडे. तमालपत्र टाकलंय रे हो. त्याच्यामध्ये जरा. आणि आता हे आलं लसूणची पेस्ट. सर्व आपापल्या कामात बिझी. इकडे हे करतात भाई, आपलं तिकडे वेगळं काम करतात आहेत. तिखट मसाला. आपण मसाला टाकतोय ना. हा, तिखट मसाला भरपूर आहे ना चिकन. गरम मसाला. आपण 4 किलोचं बनवतो का? हे किती खाली आहे? हा 3 किलो आहे ते. 3 किलो 3 किलो फ्रायला गेलाय. किलो फ्रायला. हा, चिकन मसाला. हो मामा इकडे बरोबर बनवतात का बघा. बरोबर बनवतात. मामा घे जोडी. बरोबर आहे. मामाक नको. आते मामाची रेसिपी. बघू. पहिली आते मामाची रेसिपी. धना पावडर. बनवून काय वर तयार झाले. भात झालाय. कढी झाली आहे. कढी. पुऱ्या झाल्या. अरे वा, पुरे पण केले. अजून एक वरती आहे रेसिपी. सेव दाखवून आला बघ होता. आलाच नाही तर हा, वरती फ्राय करते बबी आता. आता चिकन टाक. कांदे डोळ्याला झोपतात. दिल कुठे दिल? आपली बसली कर. थांबणारच नाही इकडे. आपण आला. तू पण ये आमच्या बरोबर. बस. दिलू बघ, दिलू काय करते आमची. बसली आमची दिलू. सर्व शानी दिलू कोणाची? आमची शानी दिलू सर्वात. वरती गेले. आता तुम्हाला मजा दाखवतो वरती मला. का आजी काय करताव? आजी तर चालूच आहे खाऊ.
परमिशन नाही म्हणून सांग नाही नाही एक नंबर झालाय बघायला नाही बरोबर बरोबर आहे ना मस्त होणार. मला नको पण. आता हे टाकलं इलेक्ट्रिक वाटप टाकायचं आहे अजून. वाटप नाही टाकलंय वा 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 हे फ्राय सारखंच वाटतं वरती फ्राय पण असंच वाटतंय आधी थोडा वेळ जरा ठेवले असतात मोरस हा पाणी बिणी टाकायचं आपल्याला ह्याच्यात हो नंतर थोडा टाकायचं आता हे आपण काय बनवलं वाटप वाटप आहे हे काय कसलं कसं वाटप कांदा कांदा खोबरं लसूण कोथिंबीर आलं आपण एवढं चिकन खातोय तर वाटपच एवढं भरलंय बघा टोपभर आणि हा आपला चिकन कसा काय दोन टायमाचा आहे ना आपल्या 10-12 माणसांचा 14 माणसं आहे आपण 14 ना खाणारी आणि परत बाहेरची कोण नाही आली तर ते हायच होय आपण घरात 14 आहे. होय घरातली 14 मी आहे म्हणून नाही तर तो करता सगळा. पप्पू आमलेट आता बायच्या आपण नाही केलेलं संध्याकाळीच बनवूया आता नको हे मी संध्याकाळीच आणलेले खायला रात्रीचे असे वेगळं काहीतरी तर हे समजा कमी जास्त झालं तर आता आंघोळ झाली ना. आरच करतोय आता आता आरती करतात आहे. किती बायकांनी करत आहे 5. बोलते होय मी आवाजच ऐकला त्याला कापमध्ये चाक काढूया हे कधी सोडायचं नंतर ना तिकडेच चाकी हे बाय काढ तू कोण काढतं आमची चाक चांगली चाक काढायची बोलून चाक काढायची आहे जरा जरा तुला जरा आता इकडे एक हाते चाक काढते आणि एक हाते फूक मारते भागी दोघांची भूक मार. जोरात जोरात काय म्हणताय गावाची इकडची तिकडची बाई जोरात बोल. जाणाऱ्यांची कोणची नजर लागली असली तिला बाहेर जाऊ दे आल्याची गेल्याची वाट्याची इकडची तिकडची डोले काय होत वास येतोय म्हणजे साफ झालेली त्याचा वास येतो माझ्या मोहरी तोंडावर बसतात टिपके यायच्या तुमच्या अंगावरती बघ वाजवू काय येते घाल. एक दुसऱ्यांची पण बाहेर लोकांची चालीतल्या लोकांची काजलची. एकामेकाला लागली असली तर चालीतल्या जाऊ दे लोकांची. झाली सगळ्याची झाली हा आता धावला हा तुम्ही तू खंजीर जरा पुढे आता मी बघत आहे डवल डवल डवल. अरे डवल थांबते मी काय आतमध्ये चमचा. त्याच्यावर काय आणि आता एका हाती तुम्ही एकामेकाचं एका हातीनं जा दुसऱ्या हात लावायचा नाही Left किंवा सोडायचा right? लेफ्टने हा लेफ्टनी मी सोपं केलेलं घे बाबू सैल करून ठेवून आला होतास की काय ड्राईव्ह लागतो नाही तर जास्त आता इडी तसं डोकं लावलं की बघूया जरा मी बांधलाय काय मग ते सुटणार लगेच किती टाइम लागला बघा आम्ही बघा हुशार आहे दोघं सैल करून ठेवला होता खंजीरीचं लागलं झालं आता खंजीरचं काम संपलं ठेवते तुझ्याजवळ. ते दे माझ्या हाती ते हे काय देतोस काय धर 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 फ्रीजवर ठेव आता ते बघा आपलं सर्व रेडी आहे अरे वा त्याला तरी तरी बघा कशी आलेली वरती आता कोथिंबीर आपलं भात वरण पुऱ्या आपलं चिकन कढी आहे कढी आणि चिकन फ्राय आणि आपलं ग्रेव्ही रस्सा कोकणी चिकन. काय रे तोंडाला पाणी सुटलं काय नाही सुटला सुटला.
हे आता काजलला दाखवूया. काजल काय आहे तिकडे बघूया. हे काय काजल? चिच्ची. हो केवढा आहे ते काय? आमच्या काजलला एक लेग पीस. हा चला ए इकडे ए चिंटू, ही कोण लागते तुझी? वहिनीला मारू नको बोललं, वहिनीला मारू का बोललं, नको बोललं. हे बघ कसं मारायचं बघा. मारू मारू तिथे काय घेऊन आलेली आहे? काकांना मी मामांना बोलव. असा प्रसाद असेल तर भक्त जास्त येतील है ना. आजीला बोलव. चला चिंटू, आमच्या दिलूला दिलो. हा आओ आओ आओवर बसली तू त्याच्या म्हणून आव करते तू. ग्लास पाहिजे ना अजून. चला आम्ही सुरुवात करूया. चला काजल सुरुवात चिकन पासून पहिल्या. इकडे व्हेज डिपार्टमेंट जायचं आहे. काय व्हेजमध्ये जाईल तुझ्यात? सोयाबीन आणि वड्याची भाजी आणि कढी आपली पुरी. हे नॉनव्हेज डिपार्टमेंट. हे व्हेजवाले, आम्ही व्हेजवाले सर्व. हे सर्व नॉनव्हेजवाले. 3 नॉनव्हेज 1 व्हेज. ये काजल, तुझी आजी काय करते बघ ये वरती. आज दादा जेवला नाही पण. नाही बा जेवलो मी. तुम्ही गप राहा. तुम्ही फक्त कादंबरी बघते. हे कालू कालू माझं हवा घालत होती ना काजल पत्रा. अशी डेगावर करून लाजली गेली तिकडे. गेली